नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर हा व्हिडिओ मला बनवावा लागत आहे कारण जे आपण व्हॉट्सॲप बुकिंग घेतो आहे आपल्या शुभांगी गिर होमस्टेचे, त्याचे खूप रिपिटेटिव्ह आणि खूप सारे क्वेश्चन्स आहेत की जे मला व्हॉट्सॲप थ्रू आन्सर देता येत नाही. आणि मी कालचे आणि परवाचे व्हिडिओजही वाचले, त्याच्या रिलेटेडही काही कमेंट्स आहेत. तर त्याचं उत्तर आपण पटकन 3-4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण पटकन देऊन टाकूया. तर ह्याच्यामध्ये क्वेश्चन्स काय काय येतात की सर्वात विचारलं जातं की आमरस डिलिव्हरी कराल का. सेकंड आहे की कोणकोणते डेट्स, आणि कधी कधी काय होते की ओव्हरलॅपिंग डेट्स होते. तर मी आता तुम्हाला सांगूनच टाकेल या व्हिडिओमध्ये की कोणकोणते डेट्स बुक झाले आहेत. बुक झालेत म्हणजे ॲडव्हान्स आम्ही घेतलेले आहेत, ॲडव्हान्स आले म्हणजे ते बुकिंग झालेले आहेत. ते डेट्स मी तुम्हाला सांगेल, म्हणजे ते जे रिमेनिंग डेट्स आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला जमत असेल तर तुम्ही त्या डेट्सवर येऊ शकता. अजून म्हणू शकता, अजून क्वेश्चन्स आहे की तुम्ही मुंबईला आहात तर जे आपलं रत्नागिरीचं घर आहे तिकडे वरती जे आम्ही होमस्टे चालू केलं आहे तर ते कसं हँडल करणार, ते कोण हँडल करणार, किंवा तुम्ही परत जाणार आहात का, ते क्वेश्चन आलं आहे. आणि त्यासोबतच रिशेड्युलिंगबद्दल मला काहीतरी सांगायचं आहे. तर सुरुवातीलाच मी तुम्हाला एक दाखवतो. आपला जो बुकिंग नंबर आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. तरी मी तुम्हाला सांगतो 8657357426. परत रिपीट करतो 8657357426. ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही मेसेज करताय ना तेव्हा तुम्ही डायरेक्टली हाय हॅलो, त्याचं उत्तर आम्ही काय देणार. हाय हॅलोला आम्ही फक्त हाय हॅलो नाही करू शकत. तुम्ही विचाराल की आम्हाला बुकिंग करायची आहे ह्या, आणि डेट्स पण सांगा या डेट्सवर आम्हाला बुकिंग करायची, म्हणजे कसं आम्हाला मला उत्तर द्यायला सोपं पडतं. आणि तुम्हाला इकडे आमचं डीपी दिसतच असेल शुभांगी गिर. जर तुम्हाला दिसत नसेल तर मी वाचून दाखवतो. शुभांगी गिर होमस्टे रूम बुकिंग अवेलेबल फ्रॉम 11 फेब 2013. म्हणजे 11 फेब्रुवारी पासून आमचे बुकिंग चालू आहे. आता मी तुम्हाला डेट सांगतो. 11 फेब्रुवारीच का म्हणालो मी, तर मला तुम्हाला सांगायचं आहे आत्ता जी पण फेबची आता डेट आहे, तर फेब नंबर 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख, हे 8, 9, 10 हे आपले फुल टेरिस बुक्ड आहे. 8, 9, 10ला तुम्ही हा व्हिडिओ बघा जर तुम्ही बुकिंगला इंटरेस्टेड असाल, तुम्हाला फ्युचरमध्ये बुकिंग करायचे असेल तर मी तुम्हाला फेब आणि मार्चचे सर्व बुकिंग सांगतो इकडे ओरली. तर त्या डेट्सवर तुम्ही विचारू नका कारण ते ऑलरेडी बुक्ड आहेत, कारण ते ॲडव्हान्स घेतलेले आहेत. तर परत सांगतो, फेबचे 8, 9, 10 हे गोल्डन रूम, सिल्वर रूम दोन्ही बुक्ड आहे, म्हणजे फुल टेरेस विला बुक आहे. नंतर येतो 8, 9, 10 झाला, मग झाला 11 आणि 12. 11 आणि 12 हे गोल्डन रूम बुक आहे, सिल्वर रूम अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही बोलू शकता 8, 9, 10, 11, 12 हे सर्व बुक आहेत. म्हणून मी असं इकडे डीपी लिहिलं की शुभांगी गिर होमस्टे रूम्स बुकिंग अवेलेबल फ्रॉम 11 फेब. आणि 11 फेब पासून तुम्हाला फक्त 11-12ला तुम्हाला 5चा रूम म्हणजे सिल्वर रूम तुम्हाला अवेलेबल आहे, गोल्डन रूम बुक आहे. त्यानंतर 13 पासून पूर्ण फेब्रुवारी पूर्ण खाली आहे. म्हणून मी तुम्हाला हे 5च दिवस बुक आहे, नंतर पूर्ण खाली आहे. जर तुम्हाला बुकिंग करायचे असेल त्याच्यामध्ये करू शकता. आता झाला विषय की मार्चमध्ये कोणते डेट्स बुक्ड आहेत. आणि मी एप्रिल मेचे बुकिंग सध्या नाही घेत आहे, पण जो तुम्ही जर शुअर असाल, मी का नाही घेत माहिती काय, मी जे एक टर्म्स ठेवले की तुम्ही कॅन्सल करू शकता, त्याच्यावरतीही मला नंतर बोलायचं आहे. त्यामुळे मी एकदम फ्युचरची नाही घेत आहे. तर मार्चमध्ये 4, 5 आणि 6, मार्च 4, मार्च 5, मार्च 6 हे फुल टेरेस बुक आहे, म्हणजे फ्रंट रूम सुद्धा आणि बॅक रूम सुद्धा. आणि त्यासोबत मार्चमध्ये 15, 16, 17, 18 हे 4 दिवस गोल्डन रूम बुक आहे. त्यामध्ये तुम्हाला सिल्वर रूम अवेलेबल आहे. मार्च रिपीट करतो 4, 5, 6 फुल टेरेस आपला बुक आहे, म्हणजे फ्रंट बॅक. आणि मार्चमध्ये 15, 16, 17, 18 हे आपले फ्रंट रूम बुक आहे. आता मी तुम्हाला डेट सांगितली, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच बुकिंग नाही आहेत, म्हणजे तुम्ही ह्याच्या ऑल्टरनेट डेट्सवरती बुकिंग करू शकता. आणि तुम्ही आता विचाराल सेकंड क्वेश्चन की तुम्ही आता मुंबईमध्ये आहे सर्वजण, तर बुकिंग कसं. तर जी 8 तारखेची बुकिंग आहे त्याच्या अगोदर आम्हीच हँडल करणार, दुसरं कोणीच नाही. आम्ही तुमच्या सर्व्हिसला तिकडे असणार, आम्ही तिघं, काजल, मम्मी आणि मी. तर जे 8, 9, 10, 11, 12 आहे, म्हणूनच म्हणजे आम्ही बघा रत्नागिरीला त्या डेटच्या अगोदर जायचा प्रयत्न करू. आणि आम्ही पोहोचणार तिकडे 8ला. आपले जे सबस्क्रायबर, आपली जे फॅमिली आहे ना, त्यांना आम्ही सर्व्हिस देणारच. तर रत्नागिरीला आम्हीच जाणार आहे आणि आम्ही सर्व्हिस देणार आहे, तो पण एक क्वेश्चन झाला. आणि नेक्स्ट येतं की आता बघा मी सर्व काही आहे ना या रजिस्टरवरती लिहिलेलं आहे. आणि जेवढे बुकिंग झालेले आहे सर्वांचे आधार किंवा पॅन ID प्रूफ घेऊन, त्यांचे नंबर नोट डाऊन करून, नावं नोट डाऊन करून, ॲडव्हान्स किती दिलेले आहेत, किती बॅलन्स आहेत, ते सर्व आम्ही ह्याच्यात लिहून ठेवतो व्यवस्थित. तर बुकिंग बद्दल तर मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर अजून एक विषय येतो की आमरस डिलिव्हरी कराल का, ह्याचे पण 30% मेसेजेस ह्याचे येतात. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की आमरसची बॉटल
पाठीमागे आमची दिलू पण बसलेली. हां, आमरसची बॉटल सध्या आम्ही कॉन्टॅक्ट करतोय जे जे कुरिअर सर्व्हिसेस आहेत किंवा लक्झरी बसमधून पण आपल्याला पाठवता येतात. तर ते किती चार्जेस घेतील, कधी पोचवतील आणि किती बॉटल मिनिमम तुम्हाला घ्यावे लागतील हे सर्व तुम्हाला आम्ही नंतर सांगू. पण सध्या डिलिव्हरी नाही देत आहे, म्हणून मी विचारतोय की व्हॉट्सॲपमध्ये विचारू नका सारखं की डिलिव्हरी मिळेल का. तर सध्या आम्ही नाही देत आहे, कारण आम्हालाही माहीत नाही ना कसं आणि कुठून द्यायचं. तर आम्ही ते सर्वांना विचारलं आहे, तर कुठून द्यायचं ते आम्हाला माहिती पडलं की मग त्याचे डिलिव्हरी चार्जेस किती होतील ते आम्ही तुम्हाला सांगू आणि किती मिनिमम बॉटल घ्यावे लागतात तेही आम्हाला सांगू. मग त्यानंतर आम्ही तुम्हाला आमरसची बॉटल डिलिव्हरी देऊ. सध्या आमरसची बॉटल फक्त बुकिंगसाठी अवेलेबल आहे. नंतर अजून एक प्रश्न विचारला जातं की आम्ही बुकिंग नाही आहे, आम्ही जेवायला येऊ शकतो का. ती सर्व्हिस पण आम्ही अजून चालू नाही केली आहे. फक्त जेवायला यायला जेव्हा आम्हाला वाटलं ना की हा आम्ही हे सुद्धा जेव्हा आपले हाताखाली आपल्या माणसं जेव्हा जास्त असतील तेव्हा आपण नक्कीच ही सर्व्हिस सुद्धा ट्राय करू आणि आपण सुरुवात करू की तुम्ही बुकिंग न घेता एक पर्टिक्युलर दिवस ठेवू, एक पर्टिक्युलर टाइम ठेवू. त्यामध्ये तुम्ही येऊन माझ्या मम्मीच्या म्हणजे शुभांगी कीरच्या हातच्या जेवणाची टेस्ट तुम्ही घेऊ शकता. आपली थालीची रेट जी मी तुम्हाला सांगितली होती ती 250 व्हेज, 350 आपल्या चिकन थाली आणि फिश थाली आणि 450 आपली मटन थाली. हे सर्व रेट्स. आणि तुम्ही जेव्हा मेसेज करता आपल्या व्हॉट्सॲपवरती ज्याच्यामध्ये आपण बुकिंग घेतोय तर एक कॉमन मेसेज आम्ही सर्वांना शेअर करतो. तो कॉमन मेसेज काय ना तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व देतो, ते तुम्ही वाचून घ्या. म्हणजे तुम्ही जर विचाराल ना तर तोच मेसेज मी सर्वांना फॉरवर्ड करतो आणि जर काय चेंजेस झाले रूल्समध्ये तर ते आम्ही तुम्हाला अपडेट देऊच देतो. आणि त्यासोबतच अजून एक क्वेश्चन येतो की किती बुकिंग झाले ते तुम्हाला सांगितलं. हां, एक सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही समजू शकता की कोणीही जेव्हा बुकिंग कराल तर ब्रेकफास्ट हे 9च्या अगोदर तुम्ही मागूच नका. कारण काय असतं आमचे जे हेल्प्स आहेत ते पण 9च्या नंतरच येतात, 9, 9:15, 9:30 पर्यंत येतात. तर आणि रात्रीचाही डिनर ट्राय करूया आपण की 11 म्हणजे 11च्या अगोदर तुम्ही सर्वांना जेवून काढू असं आम्ही ट्राय करू. कारण जेवढा लेट आम्हाला रात्री होणार तेवढं सर्व्हिस द्यायला लेट आम्हाला सकाळी होणार, कारण आमचे हेल्प्स नंतर येणार आहे आणि रात्री कोणीही मदत करायला नसतं. म्हणजे आम्ही तिघंच असतो आणि बाकी तर म्हणजे बोलतात ना रात्री त्यांना जायलाच हवं हेल्प्सना सर्व. तर तो एक इश्यू असल्यामुळे आपण जेवण लवकर ट्राय करू डिनर करायचा, म्हणजे आम्ही तुम्हाला देऊ ते. आणि सकाळचा जो नाश्ता आहे तो आपण 9 पासून ट्राय करू. बाकी काय एमर्जन्सी असेल, गरम पाणी लागतंय, बाकी काय तर ते जे बुकिंग करतात त्यांच्याकडे आपलं बुकिंग नंबरचा कॉन्टॅक्ट आणि कॉलिंग नंबर दिला जाईल. तुम्ही बिंदास कॉल करून आपण सर्व्हिस देऊ. त्याच्याबद्दल काहीच नाही की आता सकाळ सकाळी वाटलं एकदम गरम थंडी वाजते गरम पाणी प्यायला वाटलं तर आपण ते नक्कीच देऊ. आणि एकदमच भूक लागली तर आपल्याकडे ऑप्शन्स सुद्धा असतात. तर ते झालं. आणि बाकी तर आय गेस मी सर्व. आणि रिशेड्युलिंग बद्दल मला तुम्हाला एक सांगायचं आहे. बघा हे ॲडव्हान्स जे बुकिंग आहे, आता समजा मी जे तुम्हाला डेट सांगितली आहे की मार्चमध्ये 15, 16, 17, 18ला बुकिंग झालेली आहे, जे आत्ता फेब स्टार्ट पण नाही झाला आहे आणि मार्चच्या मिडल मार्चची आपल्याकडे बुकिंग आलेली आहे, त्यांनी ॲडव्हान्स दिलेला आहे. तर अशाच म्हणजे जे बुकिंग ॲडव्हान्स देऊन बुकिंग करतात आहे, मला त्यांना सर्वांना किंवा तुम्ही सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की कॅन्सल शक्यता नकाच करू आणि होत असेल तर खूप अगोदर सांगा. तर काय होतं माहिती आहे का, 14 आता तुम्हाला सांगतो 15, 16, 17, 18ला जो ग्रुप येतोय त्याच्यामध्ये 16 आणि 17ला मला एक कन्फर्म बुकिंग पण होती की पण त्यांना पण गोल्डन रूमच हवा होता. नाही गोल्डन रूम नाही, त्यांना दोन्ही रूम हवे होते, म्हणजे फ्रंट आणि बॅक दोन्ही रूम हवे होते. पण आपण जर ॲडव्हान्स घेतलेलं तर मी गोल्डन रूमचं ते म्हणून त्या दोघं म्हणजे जिकडे 3 माणसं आली आहेत किंवा 4 माणसं येणार आहेत त्या डेट्सला 15, 16, 17, 18ला त्या डेट्समध्ये मला 9 माणसांची बुकिंग येत होती. तर तुम्ही जर बुकिंग ऐन वेळेला कॅन्सल करताना तर मला जे येणारे आहेत ना त्यांनाही मला देता येत नाही. तर मी रिक्वेस्ट करेल की कोणीही रिशेड्युलिंग करू नका जास्त. केलात तर आम्ही तुम्हाला सांगितलं की ते अमाऊंट रिफंडेबल नाही होणार, फक्त ती तुमच्या फ्युचर बुकिंगसाठी आम्ही तुम्हाला सांगू. तर आय गेस मी सर्व कव्हर करायचा ट्राय केला आहे. ह्या व्हिडिओ थ्रू ज्यांना बुकिंग करायची आहे, ज्यांना आपल्या म्हणजे मम्मीच्या हातचं आणि बाकी आम्ही सर्व जे बनवतो, काजल पण बनवते, मी सर्व्हिस देतो तुम्हाला, आमच्या सर्वांच्या हातचं जर टेस्ट करायचं असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला समजलं असेल की बुकिंग कशी करायची आणि काय. आणि ॲडव्हान्सचा जो सिस्टम आहे, 1 दिवसाचे एका रूमचे मी 1000 रुपये घेतो. तर दोन्ही रूम बुक करता तर 2000 ॲडव्हान्स झाले आणि नंबर ऑफ डेज तुम्ही जेवढे घेता तेवढे आम्ही ॲडव्हान्स घेतो. अजून सांगत झालं बाकी सर्व तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व काही माहिती आम्ही तुम्हाला सर्व प्रोव्हाइड केलेली आहे.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त बुकिंगच्या व्यतिरिक्त तुम्ही हा नंबर नकाच वापरू, ते माझी रिक्वेस्ट असेल तुमच्या सर्वांकडे. कारण खूप सारे हाय हॅलो बाकी काय गुड मॉर्निंग मेसेजेस येतात, त्याचा रिप्लाय तुम्हाला नाही मिळणार याच्यावरती. कारण खूप म्हणजे बोलतात ना, असं तुम्ही जर मोबाईल बघायला दिसणार नाही तुम्हाला, खूप खूप म्हणजे असं स्क्रोलिंग करावं लागतं. आणि ज्यांना खरोखर बुकिंग करायची आहे ना, त्यांचं कन्व्हर्सेशन खूप खाली जातं. तर माझी अशी रिक्वेस्ट होती. तर बाकी मी तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे. आणि बुकिंग प्रोसेस ऑन गोईंग आहे. जरी आम्ही मुंबईला असलो तरी आम्ही सर्व करणार. आणि असं आम्ही वेगवेगळं ट्रायसुद्धा करतोय की व्हेज थालीमध्ये किंवा असं काहीतरी वेगळं तुमच्यासाठी ॲड करू. जसं आता मी ॲड करणार आहे व्हेज थालीमध्ये आपले कुरकुरीत भेंडी किंवा कुरकुरीत कारली, जे आपण एका जारमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आणि जसे आपले सर्व फॅमिली मेंबर्स येतील तसे तुम्हाला थोडंसं असं टेस्टिंगला दिलं जाईल. तसं आम्ही पूर्ण लिहून ठेवतो. जसं कधी कधी ट्राय करू, जर आपला ग्रुप्स येतोच आणि आपल्याला माहिती की येणारे ग्रुप्स येणार आहेत असे ग्रुप्स, तर अगोदरच आलू वडी कोथिंबीर वडी फ्रेश आपण बनवायचा ट्राय करू. बाकी भजी आणि तुम्ही प्लेट संपली तर बघितलंच असाल की आम्ही किती आवडीने तुम्हाला सर्व शेअर करतो, आवडीने सर्व बनवून देतो. अजून एक चांगली गोष्ट म्हणजे जी स्वतःबद्दल सांगायची झाली की जो फूड क्वालिटी आहे तो एकदम चांगला आहे, फ्रेश आहे, रेडी म्हणजे बोलतात ना त्याच दिवशी बनवला गेला आहे. इवन मसाला सुद्धा आपण फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर नाही करत. आणि जे भात पण असतो, जी चाय पण, काही गोष्टी झाली ना, ते सर्व फ्रेश असतं. आणि मी सुद्धा जेव्हा काही नॉनव्हेज पदार्थ तुम्हाला बनवायचे असतील तर ते नॉनव्हेज म्हणजे फिश, चिकन, इवन मटन, मी त्यांच्याकडून जे फ्रेशली कट आहे तेच घेतो, नाहीतर मी त्यांच्याकडनं नाही घेत. आणि आम्ही डिस्कससुद्धा करतो बुकिंगच्या अगोदर की तुम्हाला काय आवडेल खायला, काय नाही आवडेल, ते बुकिंग करणाऱ्यांना माहितीच आहे. एकदा तुम्ही बुक केलात की आपण सर्व डिस्कस करतोच. तर अशा प्रकारे मी सर्व तुम्हाला ट्राय केलं सर्व सांगायचं. आणि तरीही काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आम्ही तुम्हाला नक्कीच ट्राय करू असं व्हिडिओ थ्रू बोलू. आणि तुम्ही विचाराल की मम्मी, काजल, भाई कोण कुठे आहेत, फक्त आपली दिल दिसते, तर ते सर्व काहीतरी कामानिमित्त बाहेर गेले. आणि मला असं वाटलं, कारण मी आता बुकिंग बघत बसलो ना, तर खूप असं वाटलं की नाही तर व्हिडिओ बनवून उत्तर दिलं पाहिजे. कारण नाहीतर खूप कठीण होतं सर्वांना असं उत्तर द्यायचं, नाहीतर राग येईल सर्वांना की आम्ही रिप्लाय काय नाही देत आहे. तुम्ही समजू शकता की एका टायमाला 120 चॅट वाचणं, मी 1000 नाही म्हणत आहे, पण 100 चॅट पण वाचणं ना खूप कठीण होतं. तर असं बोलून मी माझे 2 शब्द बोलून माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. काय दिलू बाई, दिलू बिलू, बाय बोल, बाय. झोपा झोपा, 2 तास झाले झोपले. आता तिला काहीतरी खायला देतो. आणि तुम्ही सुद्धा आता रात्रीचं जेवण घ्या.